शिवसेना आमदार संतोष बांगर यांनी आपल्याच पक्षाला घरचा आहेर दिलेला आहे। अनेक मंत्री घोड्यावरून शेळ्या राखत आहेत, अनेक मंत्री फोन उचलत नाहीत। हे म्हातारे झालेत, यांना ऐकू येईना। शेळ्यामागे वाघ दडलेले आहेत, वाघांना पुढे करा अशी मागणी संतोष बांगर यांनी केली आहे। शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हिंगोली दौऱ्यावर आलेले होते आणि त्यावेळी मतदारसंघाच्या कार्यकर्ता आढावा बैठकीमध्ये संतोष बांगर यांनी ही मागणी केलेली आहे। साहेब खरं झालेले याला बाजूला मी म्हणणार पण याला चांगली जबाबदारी घ्या। त्याच्याकडे होत नाही, ऐकू येईन, बोलता येईन, चलता येईन। साहेब एक पोर आहेत, शेळ्या बाजूला करा साहेब। त्या शेळ्याच्या मागे वाघ नसतील, त्या वाघाने जर मला वाटतं आपण जर पुढे वर केलं तर निश्चितपणे शिवसेनेला येणाऱ्या 2029ला पुन्हा एकदा सन्माननीय शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही।